बाळंतिणीसाठी लाडू बनवायचे असो किंवा थंडीसाठी मेथीचे लाडू बनवायचे असो, खारीक खोबरं फोडण्यासाठी आता टेन्शन नको. 5 मिनिटाच्या आत खारीक खोबरं एकदम झटपट कसं फोडायचं हे नवीन ट्रिक्स सह मी या व्हिडिओमध्ये सगळ्या रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेव्हा रेसिपी जरूर बघा आणि कुठली जिन्नस किती प्रमाणामध्ये आणि कशी घालायची म्हणजे जेणेकरून एकदम परफेक्ट चविष्ट लाडू आपले तयार होतील. आणि हे लाडू एकदा केलेत की फटाफट फस्त सुद्धा होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, खारीक खोबरं बारीक करण्याची जी टीप दिलेली आहे ती खूपच उत्तम टीप आहे आणि ती नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही रेडीमेड पावडर सुद्धा वापरू शकतातच. पण त्याच अगोदर एकदा ती ट्रिक बघा म्हणजे लाडू अगदी चविष्ट झटपट बनवता येतील. त्याचप्रमाणे या लाडूमध्ये मेथ्या किती घालायला पाहिजे आणि त्या कशा घालायला पाहिजे जेणेकरून लाडू अजिबातच कडू होणार नाही. तसंच डिंक सुद्धा कसं वापरायला पाहिजे हे सुद्धा यामध्ये मी शेअर केलेलं आहे, तेव्हा रेसिपी जरूर बघा.